नमस्कार. मी एक अभंग म्हणणार आहे. हीच माझी देव पूजा, पाय तुझे गुरु राया. हीच माझी देव पूजा, पाय तुझे गुरु राया. गुरुचरणाची माती हीच माझी भागीरथी. गुरुचरणाची माती हीच माझी भागीरथी. हीच माझी देव पूजा, पाय तुझे गुरु राया. पाय तुझे गुरु राया. गुरुचरणाचा बिंदू हेच माझे कृपा सिंधू. गुरुचरणाचे बिंदू हेच माझे कृपा सिंधू. हीच माझी देव पूजा, पाय तुझे गुरु राया. पाय तुझे गुरु राया. धेनू म्हणे बाबा साई, सद्गुरु वाचून दैवत नाही. धेनू म्हणे बाबा साई, सद्गुरु वाचून दैवत नाही. हीच माझी देव पूजा, पाय तुझे गुरु राया. पाय तुझे गुरु राया. पंढरीनाथ भगवान की जय. माझे नाव आहे सौ गीताबाई जिरेमाळी. माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या व्हिडिओचे सदस्य बना. धन्यवाद.